साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। अयोध्या राम मंदिर देणग्यांमध्ये हजारो कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करत कुडाळमध्ये महाविकास आघाडी कमालीची आक्रमक झालेली पाहायला मिळाली। कुडाळ शहरातील श्रीदेव मारुती मंदिर इथं तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं रविवारी सायंकाळी 5 वाजता भव्य महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं। राम मंदिराच्या नावावर झालेल्या भ्रष्टाचाराचा निषेध करण्यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्ते स्थानिक मोठ्या संख्येनं गोळा झाले होते। माजी आमदार वैभव नाईक यांनी सत्ताधारी आणि मंदिर प्रशासनावर थेट हल्लाबोल केलाय। 1989 सालापासून देशातील जनतेच्या भावना या राम मंदिराशी जोडल्यात। लोकांनी श्रद्धेनं हजारो कोटी रुपये दिलेत, मात्र लोकांच्या या पवित्र भावनांशी खेळ खेळला गेलाय, असा घणाघात नाईक यांनी केलाय। 1989 पासून राम मंदिराचं आंदोलन सुरू आहे आणि यामध्ये लोकांच्या प्रत्येक हिंदूंच्या यामध्ये श्रद्धा होत्या, प्रत्येक हिंदूंची भावना होती आणि त्यामुळे हजारो कोटी रुपये राम मंदिरासाठी लोकांनी काही लोकांनी आपली प्रॉपर्टी विकून श्रद्धेने पैसे दिले होते आणि या श्रद्धेचा बाजार पहिल्यापासूनच सुरू होता, परंतु तो गेल्या 3-4 महिन्यामध्ये उघड झाला आणि खरं तर ह्यांना जे आरोपी होते, जे चप्पतराय, जे त्या देवस्थानाचे प्रमुख होते, त्यांच्यावर अजूनही कुठलीही कारवाई केली नाही आणि त्यामुळे खरं तर हिंदूंचा, आमच्या सर्वांचा भावनेशी खेळ केलेला आहे आणि त्यासाठी कुडाळातील सर्वपक्षीय आणि महाविकास आघाडीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं होतं। जोपर्यंत ह्या लोकांना शिक्षा होत नाही, त्यातले पैसे कुठे गेलेत हे जोपर्यंत कळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे।